नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. सीबीआय रिपोर्टाचेर विश्वास ना जाल्ले बीजेपी सरकार. आरोप करता माजी आमदार. कारवार जिल्ह्यात होंदावरच्या परेश मेस्ता मृत्यू प्रकरणाचे अस्त्र मुखार दवन बीजेपी पार्टी सत्तेर येयल्या आमदाराक कारवारचे माजी आमदार श्री सतीश सैल हेमी सडेतोड उत्तर दिले. या परेश मेस्ता खून प्रकरणाचे खरे आरोपी कारवार जिल्ह्याचे बीजेपी शासकच आसात असे केपीसीसी उपाध्यक्ष आयवन डिसोजा हेमी सांगले. होन्नावर शहराच्या शरावती सरकारा लागीं काँग्रेस घटकान आयोजित केल्ल्या जनजागृती सभेत तेमी उलयताले. परेश मेस्ता खून प्रकरणाचे राजकीय कण निवडून येयले बीजेपीचे संसद अनंतकुमार हेगडे शोभा आत खंय आसात असो तेमी प्रश्न केलो. परेशाल्या प्रकरणात बी रिपोर्ट सीबीआयन दिलो तर बीजेपीक संविधान आणि पोलिसांचे विश्वास ना असो तेजो अर्थ जाता. आपल्याक जाय तसो निर्णय दिल्यार मात्र तेंचेर विश्वास दवरतात असे तेमी मत व्यक्त केले. ह्या वेळार काँग्रेस जिल्हाध्यक्ष भीमण्णा नायक हेमी सांगले की सीबीआयन मेस्ता हेमगेले सहज मरण अशी वर्दी दिला म्हण बीजेपीक गोंधळात वातावरण तयार जाला. या प्रकरणाचा तिसरो आरोपी सिद्धरामय्या करुजा असे बीजेपी म्हणतात तर पहिलो आणि दुसरो आरोपी बीजेपीचो काय कितें असं तेमी स्पष्ट करचे अशी मागणी सतीश सैल हेमी केली. वट्टार मेळ आता पुढले इलेक्शन पर्यंत या परेश मेस्ता प्रकरणाचेर येत हे नाटक चलतल काय कितें असो सार्वजनिकालो एक प्रश्न आसा. ಮತ್ತೆ ಒಂದೇ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿದ್ರಿ. ಆ ಒಂದು ಇನಿಷಿಯಲ್ ರಿಪೋರ್ಟ್ ಬರ್ತದೆ 2017ರಲ್ಲಿ ಒಂದು ಇನಿಷಿಯಲ್ ರಿಪೋರ್ಟ್ ಬಂದಿದ್ದೆ. ಆ ಇನಿಷಿಯಲ್ ರಿಪೋರ್ಟ್ ನಲ್ಲಿ 2017 ಡಿಸೆಂಬರ್ಗೆ ಆದ್ಮೇಲೆ 2018ಕ್ಕೆ ಬಂದಿರೋದು ಇನಿಷಿಯಲ್ ರಿಪೋರ್ಟ್. ಆ ರಿಪೋರ್ಟ್ ನಲ್ಲಿ ಕ್ಲಿಯರ್ ಕಟ್ ಪ್ಯಾರಾವೈಸ್ ರಿಮಾರ್ಕ್ಸ್ ಇದೆ. ಪ್ಯಾರಾವೈಸ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಏನ್ ಪ್ರಶ್ನೆನ ಕೇಳಿದ್ದಾರೆ ಆ ಪ್ರಶ್ನೆನ ಯಾರು ಕೇಳಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಜಿಲ್ಲಾ ವಕ್ತಾರ ಯಾವುದು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರು ಜಿಲ್ಲೆಯ ರಾಜ್ಯದ ಜಿಲ್ಲಾ ವಕ್ತಾರಾದಂಥ ಬಿಜೆಪಿಯವರು ಕೇಳಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ಕ್ಲಿಯರ್ ಕಟ್ 26 ಕ್ವಶನ್ಸ್ ಇದ್ದವು. ಆ ಕ್ವಶನರೀಸ್ಗೆ ಪ್ಯಾರಾವೈಸ್ ಆನ್ಸರ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದರೊಳಗೆ ಕೆಲವು ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಈ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಇರ್ತದೆ. ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವರು ಆಯಿಲ್ ಅವನ ಮೇಲೆ ಸುರಿಸಿ ಬಿಸಿ ಎಣ್ಣೆಯನ್ನು ಸುರಿಸಿ ಅವನ ಮುಖದಿಂದ ಹಿಡಿದು ಕಾಲ್ ತನಕ ಕಪ್ಪಾಗಿದೆ ಅಂತ ಅದರೊಳಗೆ ಕ್ಲಿಯರ್ ಕಟ್ ಬರ್ತಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ಎಣ್ಣೆಯ ಅಂಶಗಳು ಏನೂ ಇಲ್ಲ, ಅಂಥದ್ದೇನೂ ಆಗಿಲ್ಲ. MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल बांच्या जाग्याची तपासणी करपाक येतले आरोग्य मंत्री डॉक्टर सुधाकर. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधचे उत्तर सरकारान दिला आणि या संबंधी जिल्हाधिकाऱ्यान स्थळ तपासणी केला. आरोग्य मंत्री डॉक्टर सुधाकर 11 ऑक्टोबराक कारवारात पावतले अशी माहिती मेळ्ळा. आरोग्य मंत्री जिल्ह्यात पावल्यानंतर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल खंयच्या जाग्याचेर बांधचे हाची तपासणी करतले. जाल्यार जागो जवळ निश्चित जाला अशें सुत्रांक कळ्ळा. विधानसभा अधिवेशनात जिल्ह्याच्या सगळ्या आमदारांन उत्तर कन्नड जिल्ह्यात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलाची गरज आसा अशी मागणी करून कारवार जिल्ह्याची समस्या दाखवून दिली. ह्या वेळार सीएम आणि आरोग्य मंत्री हेमी हॉस्पिटल बांधचे आश्वासन दिवन जागाची तपासणी करपाक येतले म्हण सांगिल्ले. आरोग्य मंत्री कारवारात पावल्यानंतर कारवारच्या मेडिकल कॉलेजात येवन 160 कोटी रुपये खर्चाच्या 450 खाटांच्या हॉस्पिटलाची बुन्याद फातर घालतले. मेडिकल कॉलेजात वेगवेगळी अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा दिवचे खातीर अधिकाऱ्याबरोबर बैठक करतले अशी खबर आसा. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा.
कोबोचे वाढीव दर निश्चित करून अधिकृत घोषणा करची हळयाळ कोबकार रैताली मागणी. हळयाळ सध्याच हळयाळात कोबू शेतकऱ्याला अन्याय झाला म्हण घेऊन आंदोलन करतरेत पोलिसांन जबरदस्तीन त्या शेतकऱ्याक अटक करून स्टेशनार वयले. पण हेच कोबू शेतकार कोबोच्या दराची वाढीव किंमत अधिकृतपणान साखर कारखान्यान जाहीर करू जाय म्हणून शुक्रवाराक हळयाळच्या विधानसभा कार्यालया मुखार हजारांशी संख्येन कोबू शेतकार आंदोलनाच्या पवित्र्यात भाग घेयले दिसले. या वेळार जमिल्ल्या कोबू शेतकाराक उद्देशून उलयले ज्येष्ठ रैत प्रमुख तसेच कोबू शेतकऱ्याला संघाचे प्रमुख हेमी सांगले की कोबाची दर वाढवून अधिकृतपणान दर घोषणा करून जाहीर करू जाय म्हण जमिल्ल्या रैतान पॅरी साखर कारखान्याविरुद्ध धिक्कार गायलो. आंदोलन स्थळार निदान हजर रावूक मानवीयता दाखयन जाल्ले आमदार श्री आर.व्ही. देशपांडे हेमचे विरुद्ध सुद्धा आक्षेप व्यक्त केलो. जिल्हा प्रशासनातर्फे शिरसी उपविभागाधिकारी आर. देवराज हेमी रैत शेतकऱ्याकडे उलवून सरकाराकडे चर्चा करून न्याय दिवचं आश्वासन दिले. या वर्साक साऱ्याचे दर एक चिला फाटल्यान 1,600 रुपये वाढला. कुली कामगाराली दिसमजुरी वाढला. अशी वेळार गेल्या वर्सापेक्षा या वर्साक FRP दर कमी जाल्ल्यान रैताक खूप मोठे संकट अनुभवचो पडता. रैतान काडिल्ल्या कर्जाचे हप्ते भरू जायन जावन रैत संकटात पडलात. या सगळ्या कारणान हळयाळात गेल्या हप्त्याच्यान अहोरात्र धरणी आंदोलन करते शेतकरी आसात म्हण सरकारान या विषयात लक्ष घालून रैताल्या पाठबळाक रावन रैताक योग्य न्याय दिवू जाय म्हण माजी आमदार सुनील हेगडे मी मनवी पत्र देऊन हळयाळ प्रसार माध्यमा मार्फत सार्वजनिकाक कळयला. ನೀವೆಲ್ಲ ಕೇಳಿದ್ರಲ್ಲ AC ಅವ್ರ ಮುಂದೆ ಎಲ್ಲ ಠರ ಓದಿದ್ವಿ. ಆಮೇಲೆ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಒಪ್ಕೊಂಡ ಇವತ್ತ ಏನೇನ್ ನಾಟಕ ಮಾಡಿದ್ರಿಪ್ಪ ನೀವು. ನಮ್ಮ ಮಂದಿ ಗೊತ್ತಾಗುದಿಲ್ಲ ಮಕ್ಕಳ್ರೆ. ಅದೇ ಏನೇನ್ ನಾಟಕ ಮಾಡಿದ್ರಿ ಇತ್ತಾಗ ನಮ್ಮ ಹಳ್ಯಾಳ ತಾಲೂಕಿನ ರೈತರು ಲಕ್ಷಗಟ್ಲೆ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ತಗೊಂಡು ಲಕ್ಷಗಟ್ಲೆ ಸಾಲ तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सदाशिवगडच्या अमृता विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी साधना. कारवार जिल्ह्याच्या सदाशिवगडच्या माता अमृता विद्यालयात 30 सप्टेंबराक जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेन आयोजित केलेल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन स्पर्धेचे उद्घाटन कारवारचे क्षेत्र शिक्षणाधिकारी श्री सांतेश आर नायक आणि क्षेत्र समन्वय अधिकारी क्षेत्र संपन्मूल केंद्र कारवारचे सुरेश गावकर हेमी केले. या स्पर्धेत गणित, भौतशास्त्र, जीवरसायनशास्त्र, जैविक विज्ञान, परिसर विज्ञान, कॉम्प्युटर विज्ञान, इंजिनिअरिंग, भूमी आणि खगोळ विज्ञानासारखे विविध विभागाचे 90 प्रकारच्या विज्ञानाबरोबर 35 पेक्षा जास्त शाळेच्या विद्यार्थी-विद्यार्थिनींनी भाग घेतलो. या स्पर्धेत सदाशिवगडचे अमृता विद्यालयाचे विद्यार्थ्यांन कॉम्प्युटर सायन्स, इंजिनिअरिंग, भूमी आणि खगोल विज्ञान आणि जैविक विज्ञानात पहिलं स्थान घेऊन पुढल्या जिल्हा स्तरात प्रतिनिधित्व करतले असे अमृता विद्यालयाच्या कार्यकारी मंडळान कळयला. या सगळ्या विद्यार्थ्याले कार्यकारी मंडळान अभिनंदन केला असे प्रसार माध्यमाक कळयला. गिरिजन उत्सव गिरिजनाच्या सांस्कृतिक कलेच्या अनावरणासाठी पूरक असा. जोयडा हळयाळ मतदारसंघाचे आमदार आर.व्ही. देशपांडे. कारवार हळयाळ तालुक्यातल्या तत्वणगी हिंगा आयोजित जिल्हास्तरीय गिरिजन उत्सव कार्यक्रमाचे आयोजन जोयडा हळयाळ मतदारसंघाचे आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी उद्घाटन कन. गिरिजन उत्सव गिरिजनाच्या सांस्कृतिक कलेच्या अनावरणासाठी पूरक असा असे त्यांनी सांगले. कन्नड आणि संस्कृती विभागान गिरिजन लोकांच्या कला संस्कृती आणि वारशाची माहिती आणि जतन आणि विकास करचे महत्त्वपूर्ण काम केले असा. नंतर विधान परिषद सदस्य शांताराम सिद्धी हेमी सांगले की आदिवासी उत्सव व लोककला संस्कृती आणि वारसा दाखवतो उत्सव. सभा कार्यावळी पहिले गावातल्या दुर्गादेवी देवळाखिंच्यान कला पथकाची मिरवणूक काढली. या मिरवणुकीत 150 पेक्षा जास्त कलाकारांनी आपल्या कला प्रदर्शनासहित गावातल्या सगळ्या सवाशिणीन कळस घेऊन वाट घेतलं. कला पथकाचे सादरीकरण गावातल्या प्रमुख रस्त्यावेल्यान फिन्न माचेचेर पावले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तत्वणगी ग्रामपंचायत अध्यक्ष राजन बी अब्दुल अजीज साहेब खान हेमी सांभाळले. ह्या कार्यक्रमात ग्रामपंचायत उपाध्यक्ष सदस्य कन्नड आणि संस्कृती विभागाचे सहाय्यक संचालक नरेंद्र नाईक आणि कर्नाटक बैलाट अकादमी सदस्य सिद्धप्पा बिरादार हाजीर आशिल्ले.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद.